नमस्कार, आवाज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी चैतन्य ओहोळ, पुणे प्रतिनिधी. 1 मेपासून 18 ते 44 वयोगटातील नागरिकांना मोफत लसीकरण होणार होतं, परंतु थोड्या वेळापूर्वीच आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की जे 1 मेपासून 18 ते 44 वयोगटातील नागरिकांना लसीकरण होणार होतं ते तुर्तास थांबवलेलं आहे, त्यासाठी वेळ लागेल आणि त्याचं 1 तारखेचं मे महिन्याअखेरपर्यंत लसीकरण जाऊ शकतं असं राजेश टोपे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलले, त्यावेळेस त्यांनी ही माहिती दिली. मे अखेरपर्यंत वॅक्सिन मिळाली तरच वॅक्सिन होईल. खरं पाहता महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये जी एकूण परिस्थिती झालेली आहे लसीकरणाची ती खूपच विदारक आहे. सध्या रेमडेसिवीर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये मिळत नाही आहेत आणि ज्या लसी आहेत त्या लसींचा खूपच तुटवडा जाणवत आहे. त्या अनुषंगाने जो राज्य मंत्रिमंडळात सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला होता की 18 ते 44 वयोगटातील नागरिकांना मोफत लसीकरण करायचं, तो तुर्तास तरी थांबवलेला आहे. या सर्व गोष्टींना 6 महिन्याचा कालावधी लागू शकतो असं पत्रकारांशी बोलताना राजेश टोपे यांनी सांगितलं. आणि त्यांनी काही नियम देखील घालून दिले की लसीकरण करताना नेमकं काय करावं लागेल. लसीकरण करण्यासाठी गर्दी टाळण्यासाठी अगोदर ॲपच्या माध्यमातून लसीकरणासाठी अपॉइंटमेंट घेणं गरजेचं आहे. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर जी गर्दी होणार आहे ती गर्दी आपल्याला टाळता येईल असं त्यांनी म्हटलं. दुसरा मुद्दा असा आहे की एकूण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 6 कोटी जण 18 ते 44 या वयोगटातले असल्यामुळं ही संख्या खूप मोठी आहे आणि आपल्याला दर महिन्याला 2 कोटी एवढा लसींची क्षमता लागणार आहे. तुर्तास त्यासाठी खर्च जो येणार आहे तो जवळजवळ 5 कोटी तो जवळजवळ 6,500 कोटी रुपये खर्च असणार आहे. यासाठी ज्या लसी आपल्या मागवण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये जवळजवळ कोविशिल्ड कंपनीने 1 कोटी लस तोंडी देऊ असं तोंडी सांगितलेलं आहे. त्यानंतर कोविशिल्ड कंपनीने 1 कोटी लस देणार असं तोंडी सांगितलेलं आहे. ऑगस्टमध्ये झायडस कॉडिला या कंपनीकडून देखील लस आपल्याला मिळेल आणि दुसरं आहे जॉन्सन अँड जॉन्सनकडूनही आपल्याला लस मिळेल असं आहे. तसंच त्याचसोबत माफक दरामध्ये रशियाकडूनही लस आयात करण्यात येणार आहे. एकूण अशी पूर्ण परिस्थिती आहे. आणि राजेश टोपेंनी सांगितलं की 13,000 संस्था आपल्या आरोग्य संस्था आहेत आणि 13,000 आरोग्य संस्थेंकडून दिवसाला 13 लाख लसींचा डोस दिला जाईल. ही सर्व पत्रकार परिषद राजेश टोपे यांनी घेताना हे मुद्दे सर्व मांडले. तुर्तास तरी इथेच थांबूयात. आवाज न्यूजसोबत जोडलात आपण. धन्यवाद.